मालवणमध्ये काही होत नाही. तिथे समुद्राच्या वरच्या भागामध्ये लाल दगड आहे, गवत पण येत नाही त्याच्यावर. आणि आता ती जमीन आपल्या शेतकऱ्यांची पण राहिली नाही. उत्तर भारतातल्या बिहार युपीतल्या लोकांनी विकत घेतली आहे. त्या ठिकाणी सी वर्ड मी त्यावेळेला सत्तेत असल्यामुळे ॲक्विशन करायला, जमीन संपादित करायला 100 कोटी कलेक्टरांकडे जमा केले. त्यावेळेला जागा हे करा आणि संपादित करा सुरू झाली आणि विरोध आम्हाला हे नको. अरे काय नको, तुम्ही पाहिलं का सी वर्ड कुठे? हा सी वर्ड झाला असतं तर जगातले पर्यटक इथे आले असते. सी वर्ड पाहिलं असतं, आजूबाजूला 5 स्टार झाले असते, राहिले असते. 5 स्टार मध्ये स्टीवर्ड, वेटर, वॉचमॅन, क्लार्क सगळ्या नोकऱ्या स्थानिक मुलांना मिळाल्या असत्या. हजारो नोकऱ्या उपलब्ध झाल्या असत्या. हे होऊ दिलं नाही.